finally. नमस्कार, मी योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला आमच्या गावाकडचा झणझणीत असा वडा रस्सा दाखवणार आहे। पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आपल्याला वडा रस्सा करण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे। सर्वात प्रथम आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे। त्यात मी 4 मिरे टाकले आहेत, 2 वेलदोडे टाकते आणि 3 लवंगा घालणार आहे, वेलचीचा तुकडा घालणार आहे, दालचिनीचा तुकडा घालणार आहे आणि थोडी खसखस घालायची त्यात आपल्याला आणि छान असं भाजून घ्यायचं आहे। छान असं भाजून झालंय बघू शकता। आता मी ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे। खोबरं घालून घेणार आहे आणि खोबरे छान असं ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला। खोबऱ्याचा किस छान भाजून झाला आहे। आता मी हा सुद्धा प्लेटमध्ये काढून घेणार आहे। भाजण्यासाठी मी इथे अर्धी पळी तेलाचा वापर केला आहे। यात मी आता जिरं घालणार आहे, त्यानंतर इथे धने पावडर घालणार आहे, त्यानंतर लसूण टाकायचं आपल्याला, आल्याचे तुकडे टाकायचे आहे आणि छान परतून घ्यायचं असं। आणि त्यात आपल्याला कांदा घालायचा आहे, तो सुद्धा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये। टोमॅटो सुद्धा घालणार आहे, टोमॅटोने छान चव येते रस्स्याला। वडा रस्सा बनवण्यासाठी मी टोमॅटो सुद्धा वापरते, तुम्ही वापरून बघा, खूप छान लागतो वडा रस्सा। आणि यात आपल्याला आता थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची आणि छान असा शिजवून घ्यायचा हा मसाला। छान असा मसाला तेलामध्ये परतून झालाय बघू शकता। अशा पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि हे गार झाल्यानंतर आपल्याला वाटायला घ्यायचे। तोपर्यंत आपण हा खसखसचा मसाला वगैरे, खोबरं वगैरे मिक्सरमधून वाटून घ्यायचे। एकत्र केलं तर ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही, म्हणून आपण आधी हे वाटून घेणार आहे आणि यातच तो गार झाल्यावर मसाला टाकून घ्यायचा। मसाला दळून घेतला आहे, हे बघा अशा पद्धतीने खडे मसाले खोबरं आपण दळून घेतले, कारण की नंतर ते बारीक होत नाही व्यवस्थित। त्यात आता आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं लसूणचा हा मसाला घालायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे। मसाला वाटून झाला आहे बघू शकता, छान असा मसाला वाटून झालेला आहे। अशा पद्धतीने मसाला वाटून घ्यायचा आहे। गॅसवर आधीच कढई तापायला ठेवली होती, त्यात आता मी 2 पळी तेल घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायची आहे। मी जवळजवळ 5 लोकांसाठी हा वडा रस्सा तयार करणार आहे। रस्सा जास्तच लागतो, त्यामुळे तो थोडा जास्त करायचा आहे। इथे आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे। छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेले, छान असा मसाला परतून झाला बघू शकता। त्यात आता आपल्याला 3 चमचे लाल तिखट घालायचे। इथे मी 3 चमचे लाल तिखट घातले, त्यात थोडा मी गोडा मसाला टाकणार आहे, तो सुद्धा 3 चमचे घालणार आहे। आणि गरम मसाला न टाकता आपण त्यामध्ये लवंग, वेलदोडा, दालचिनी वगैरे सगळं टाकलेले आहे आणि अर्धा चमचा मी इथे हळद घालणार आहे आणि पुन्हा छान एकदा असं परतून घेणार आहे। मसाले छान परतून झाले, त्यात आता मी या मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून घेतलं होतं आणि ते पाणी यात टाकून दिले आणि छान असं एकजीव करायचं आहे। आणि पुन्हा आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकत जायचं आहे। मी इथे पाणी टाकते बघू शकता तुम्ही। आपल्याला रस्सा हा थोडा पातळच करावा लागतो, घट्ट ठेवावा लागत नाही, कारण की त्यात आपण वडा बुडवून खातो, त्यामुळे याला पातळच करायचं आहे। मी अजून यात पाणी घालणार आहे। मी इथे शिजवलेली मटकी घेतलेली आहे, अगदी कपभर मटकी घेतलेली 4-5 जणांसाठी आणि 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत। आमच्या गावाकडे रस्सा करताना मटकीच घालतात, म्हणून मी तुम्हाला आमच्या गावाकडची रेसिपी दाखवते। छान उकळी आली आहे आणि मी ही मटकी याच्यात टाकून देणार आहे। आता ही पूर्ण मटकी आपल्याला यात टाकून द्यायची आणि छान असं उकळी येऊ द्यायची मंद आचेवर, तोपर्यंत आपल्याला वडा तयार करायला घ्यायचा आहे। यात मी 3 चमचे मीठ घालणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे। वडा बनवण्यासाठी इथे मी बडीशोप घेतलेली आहे आणि ती आपल्याला
खलबत्त्यात कुटून घ्यायची. त्यात मी धने पावडर घालते आणि त्यात आपल्याला थोडंसं अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे, म्हणजे बडीशोप लवकर कुटल्या जाते त्याने. तर मी आधी कुटून घेणार आहे. छान असं जाडसर कुटून घेतले, जाड बारीक असं कुटून घ्यायचे आपल्याला. आणि त्यात मी आता ह्या 5-6 मिरच्या टाकते. आल्याचा तुकडा घालणार आहे अर्धा इंची आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. आणि त्यात थोडी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि ते सुद्धा छान असं कुटून घ्यायचं. इथे अर्धी पळी तेल टाकलं आहे. आपल्याला वड्याचं बनवायचं आहे, त्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यात मी अर्धा चमचा हिंग घालणार आहे. मी हिंगाचा वापर भरपूर करते, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार हिंग वापरून घ्यायचं आहे. आणि हा मसाला छान अशा पद्धतीने कुटून घेतला होता, बघू शकता. तो सुद्धा मी आता ह्या तेलात टाकणार आहे आणि परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त परतवायचा नाही आहे. कच्च्या मिरचीचा वापर करायचा नाही, पोटात त्रास होतो. त्यामुळे मी अगदी 1 मिनिटावर हा मसाला ठेचा तळून घेतलेला आहे. उकडलेले 5-6 बटाटे घेतले आणि ते छान आता मी असे हाताने कुस्करून घेणार आहे. जास्त बारीक कुस्करायचं नाही, असं थोडंसं जाडसर राहू द्यायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचं आहे. हा तळलेला मसाला, तळलेला म्हणजे आपण थोड्या तेलावर परतून घेतलेला हिरवी मिरचीचा ठेचा, तो टाकून घेतलेला आहे. आणि त्यात आपल्याला आता थोडं मीठ घालायचं आहे. इथे मी जवळजवळ 2 चमचे मीठ घालणार आहे. हळद घालायची 1 चमचा आणि छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला वडा तळण्यासाठी बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ मी 2-2.5 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे. 1 चमचा मीठ घालणार आहे. पीठ आपण अशा पद्धतीने भिजवून घेतले, बघू शकता. खूप पातळ पण करायचं नाही आहे. हे बघा, खूप छान झाले. आणि आपण बटाट्याचे वडे सुद्धा तयार करून घेतले. आता तळायला घ्यायचे आपल्याला. गॅसवर आधीच कढई ठेवली होती तेल ठेवून. तिथे आता तेल तापलं का ते बघायचं आपल्याला. हे बघा, छान असं तेल तापून गेलेलं आहे. छान असं बटाट्याचा वडा आपल्याला यात बुडवून घ्यायचा आहे. तेलात टाकून घेणार आहे आणि मिडियम आचेवर तळून घ्यायचं आपल्याला. छान आता मी याला उलटा करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी उलटा करून घेतला आणि पूर्णपणे व्यवस्थित तळू द्यायचं आहे आपल्याला. छान असा वडा तळून झालेला आहे, बघू शकता. सगळे वडे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मी अशा पद्धतीने वडे तळून घेतलेले आहेत. बघू शकता, रस्सासुद्धा खूप छान झालेला आहे आपला. अशा पद्धतीने पातळ ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. वडा रस्साची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू.